दरम्यान काही दिवसांवर ठाणे महापालिकेची निवडणूक आता आली आहे, त्यामुळे या कार्यक्रमात स्थानिक कुरघोड्या देखील दिसून आल्या आहेत. मंचावरून आव्हाडांनी शिवसेनेला टोला लगावलाय, तर लगेच एकनाथ शिंदेंनी राष्ट्रवादीला टोला लगावलाय. तर ही टोलेबाजी नेमकी कशी रंगली पाहूयात. महापौरांनी सुद्धा असं मिशन कळवा, काय माहित कुठल्या मिशन मध्ये जाणार आहे, मला फक्त मिशनरी माहिती आहे, चर्च द नेम ऑफ द गॉड अँड द होली स्पिरिट आय मीन, त्याला मिशनरी म्हणतात. मला माहित नाही तुमचं कुठलं मिशन. मला वाटतं की थोडस आपण पुढे येणारे निवडणुकीत कसं काय आपल्याला एकत्र राहता येईल याच्यावरती विचार करून थोडासा आम्हालाही विश्वासात घेतला असतो पत्रिका छापताना किंवा पत्रिका देताना किंवा सांगितलं असतं की या दिवशी उद्घाटन आम्ही तुम्हाला करू नका असं सांगितलं असतं. ज्या दिवशी मी मागणी केली की जयंत पाटील साहेब उद्घाटन आले पाहिजे आणि जेव्हा तुम्ही ते सगळं रंगवत गेलात तेव्हा मीच सांगितलं की उद्घाटन एकनाथ शिंदे साहेबच करतील, जयंत पाटील येणार नाही. मग ते आपलं मिशन वर कमिशन काढलं. आता कमिशन काढल्यानंतर आयुष्यामध्ये मी कधी तुम्हाला माहित आहे वैयक्तिक पर्सनली या महापालिकेमधून कधी इंटरेस्ट होला नाही. हे आयुक्त इकडे बसले असे खूप आयुक्त आले, पण एकनाथ शिंदेनी माझी ही फाईल आहे ही तुम्ही मंजूर करा हे कधी केलं का मी? हे मी कधी केलं नाही. आणि मी एकदम हे माझं काम आहे ते रोकटोक आहे आणि जे लोकांच्या हिताचं आहे ते मी काम करत असं हे तुम्हाला माहित आहे. त्यामुळे अशी जर तुमच्या लोकांचे ना पण समजवा मग हे कमिशन मिशन कमिशन मध्ये परत त्यांना माघार घ्यावी लागली. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.